मंडळी, आज तुम्हाला मी सांगणार आहे इंग्लिशमधून एक रहस्यमय गोष्ट. रहस्यमयला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे आधी मला कमेंट करून सांगा. ही गोष्ट तुम्ही फक्त ऐका. गोष्टीमधून नवीन इंग्लिश वोकॅब्युलरी शिका. दिवसभरात इंग्लिश शिकायला वेळ मिळतोच असं नाही, म्हणून रात्री झोपताना ही गोष्ट ऐकत ऐकत झोपलात तरी झोपता झोपता बरंच इंग्लिश शिकू शकणार आहात. द स्टोरी इज ऑफ द बर्म्युडा ट्रायंगल. The Bermuda Triangle is a section of the Atlantic Ocean where ships and aeroplanes are said to disappear. Disappear म्हणजे अदृश्य होणे. Bermuda, Florida and Puerto Rico often are identified as the points of the triangle. एक क्षेत्र आहे जे आकाराने त्रिकोणासारखं दिसतं. त्याच्या बाजू बर्म्युडा, फ्लोरिडा आणि पोर्तो रिकोपर्यंत पसरलेल्या आहेत. The Bermuda Triangle does not appear on any world maps. Bermuda Triangle जगाच्या कोणत्याही नकाशावर दिसत नाही. The exact number of ships and aeroplanes that have disappeared in the Bermuda Triangle is not known. The most common estimate is about 50 ships and 20 aeroplanes. बर्म्युडा ट्रायंगलमध्ये गायब झालेल्या जहाजांची आणि विमानांची नेमकी संख्या तर माहिती नाही आहे. सर्वात सामान्य अंदाज म्हणजे सुमारे 50 जहाजं आणि 20 विमानं असा आहे. People began telling stories about Bermuda Triangle in the 1800s. They said that the ships and later aeroplanes in the area often vanished without a trace. 1800च्या दशकात लोक बर्म्युडा ट्रायंगलबद्दल कथा सांगू लागले. ते म्हणाले की या भागातील जहाजं आणि नंतर विमानं अनेकदा काहीही माग न सोडता गायब होतात. They blamed the disappearances on mysterious or supernatural forces. Some of the stories were based on facts. Ships did sink and planes did crash in the area. Sometimes their wreckage was never found. त्यांनी रहस्यमय किंवा अलौकिक शक्तींवर गायब होण्याचा दोष दिला. काही कथा वस्तुस्थितीवर आधारित होत्या. या भागात जहाजे बुडली आणि विमाने कोसळली. कधी कधी त्यांचे अवशेष देखील सापडले नाहीत. There was one ship called Mary Celeste, possibly one of the mysterious stories of shipwrecks. मेरी सेलेस्टे नावाचं एक जहाज होतं. जहाजाच्या दुर्घटनेच्या सर्वात रहस्यमय कथांपैकी एक. Discovered on 4th December 1872 with everything right in the place. Except for the entire crew, the ship was found stranded on the sea days after starting its journey from New York to Genoa, Italy. संपूर्ण क्रू वगळता सर्व काही ठिकठिकाणी सापडलं होतं. हे जहाज न्यूयॉर्कपासून जिनोवा इटलीपर्यंत प्रवास सुरू केल्यानंतर काही दिवसातच समुद्रात अडकलेलं आढळलं. There were 7 crew members and Captain Benjamin Briggs, his wife and their 2-year-old daughter aboard the vessel loaded with raw alcohol. But days later, when a passing British ship called Dei Gratia found Mary Celeste in the Atlantic, the ship was unmanned with no crew aboard and the lifeboat was also missing. Crew members आणि कॅप्टन बेंजामिन ब्रिग्स, त्यांची पत्नी आणि त्यांची 2 वर्षांची मुलगी आणि कच्ची दारू जहाजावर होतं. पण काही दिवसांनंतर जेव्हा डेई ग्राटिया नावाच्या ब्रिटिश जहाजाला मेरी सेलेस्टे अटलांटिकमध्ये सापडलं, तेव्हा जहाज मानवरहित होतं आणि लाईफ बोट देखील बेपत्ता होती. It was also found that 9 of the barrels in the cargo were empty and there was a sword on the deck. No trace of the people aboard the vessel or the missing lifeboat has ever been found. Studies of the ship clearly ruled out the possibility of a pirate attack since everything on this ship, including the barrels of alcohol it was transporting and the crew's valuable belongings, were intact.
Now, why would a perfectly skilled crew on a good weather day with their ship entirely uncompromised abandon it and then never surface again? The mystery remains unsolved. मालवाहू बॅरलपैकी 9 रिकामे असून डेकवर तलवार असल्याचंही आढळून आलं होतं. जहाजावरील लोकांचा किंवा बेपत्ता झालेल्या लाईफ बोटचा कोणताही मागमूस अद्याप सापडलेला नाही. जहाजाच्या अभ्यासानंतर समुद्री चाच्यांच्या हल्ल्याची शक्यता स्पष्टपणे नाकारली, कारण या जहाजावरील सर्व वस्तू ज्यामध्ये ते वाहतूक करत होते, दारूच्या बॅरल आणि चालक दलाच्या मौल्यवान वस्तू देखील शाबूत होत्या. आता चांगल्या हवामानाच्या दिवशी उत्तम कुशल क्रू त्यांचं जहाज पूर्णपणे का बरं सोडून देईल, हे गूढ अजून उकललेले नाही. Another ship named USS Cyclops marks the largest loss of life in the history of the US Navy in a single incident. USS Cyclops नावाच्या दुसऱ्या जहाजाला एका घटनेत US नेव्हीच्या इतिहासातील सर्वात मोठी जीवितहानी झाली. In March 1918, this massive ship set out to sail from Brazil to Baltimore through the Bermuda region, carrying 10,800 tons of manganese ore with about 309 crew members on board. Setting off on a fairly good day, this ship's first and only message indicated no sort of troubles. However, the ship was never heard from again. An entire search of the area was put into action, but nothing was ever found. No remains of the ship or any crew members aboard have ever been found. The captain of the USS Cyclops never sent a distress signal, and no one aboard responded to radio calls from other vessels in the vicinity. मार्च 1918 मध्ये हे भव्य जहाज 10,800 टन मँगनीज धातू घेऊन बर्मुडा प्रदेशातून ब्राझील ते बाल्टिमोरला जाण्यासाठी निघालं आणि सुमारे 309 क्रूचे सदस्य होते. बऱ्यापैकी चांगल्या दिवशी निघताना या जहाजाच्या पहिल्या आणि एकमेव संदेशाने कोणत्याही प्रकारची समस्या दर्शवली नाही. पण जहाजाकडून पुन्हा कोणताच संदेश आला नाही. संपूर्ण परिसराचा शोध घेण्यात आला, परंतु काहीही सापडलं नाही. जहाजाचे कोणतेही अवशेष किंवा त्यावरील क्रू मेंबर्स सापडले नाहीत. USS सायक्लोप्सच्या कॅप्टनने कधीही मदतीसाठी सिग्नल पाठवलाच नाही आणि आसपासच्या इतर जहाजांच्या रेडिओ कॉल्सवर कोणीही प्रतिसाद दिला नाही. The naval investigators also failed to find a definite cause for its disappearance, though there were a number of theories suggesting various reasons. Due to its mysterious disappearance, Cyclops has become part of the list of more than 100 ships and planes to have vanished under strange circumstances in the Bermuda Triangle. नौदल अन्वेषक देखील जहाजाच्या गायब होण्याचं निश्चित कारण शोधण्यात अयशस्वी ठरले. त्यामागे विविध कारणे सुचवणारे अनेक सिद्धांत होते. जहाज गूढरित्या बेपत्ता झाल्यामुळे सायक्लॉप्स बर्म्युडा ट्रायंगल मधील विचित्र परिस्थितीत गायब झालेल्या 100हून अधिक जहाजं आणि विमानांच्या यादीचा भाग बनलंय. It is not known whether disappearances in the Bermuda Triangle have been the result of human error or weather phenomena. Today, large passenger planes often fly through the Bermuda Triangle and none disappear. You can even track flights in the area live online. We don't know what happened for sure, and we should try to learn more. Usually, when we learn more, the mystery disappears. बर्म्युडा ट्रायंगलमधील गायब होण्यामागे मानवी चुकांचा परिणाम आहे की हवामानाच्या घटनेमुळे हे माहीत नाही. आज मोठी प्रवासी विमाने बर्म्युडा ट्रायंगलमधून उडतात आणि एकही गायब झालेलं नाही. तुम्ही त्या भागातील फ्लाईटचा थेट ऑनलाईन मागोवा देखील घेऊ शकता.
आपल्याला निश्चितपणे काय झालं हे माहिती नाही आहे, पण आपण अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सहसा जेव्हा आपण अधिक शिकतो, एखादी गोष्ट खोलवर समजून घेतो, तसं जे मिस्टिरियस पार्ट असतो, जे रहस्य असतात, ती नाहीशी होऊन जातात आणि सत्य कळत जातं. मंडळी, आजची ही गोष्ट कशी वाटली आणि अशा प्रकारे तुम्हाला दर मंगळवारी एव्हरी ट्यूजडेला इंग्लिश शिकायला आवडेल का, मला कमेंट करून सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आता शुक्रवारी. आता एव्हरी ट्यूजडे आणि फ्रायडेला आपले व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आता भेटूया शुक्रवारी. सगळे व्हिडिओज पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबचं रेड बटन देखील दाबा. दोन्ही मोफत आहे, फ्री आहे. तुम्ही व्हिडिओ लाईक केल्याने किंवा सबस्क्राईब दाबल्याने मला पैसे मिळत नाहीत, मला फक्त मोटिवेशन मिळतं तुम्हाला इंग्लिश शिकवण्याचं. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्यासाठी मी खास प्लेलिस्ट्स बनवलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्हाला टिप्स हव्या असतील की इंग्लिश कसं शिकायचं, किंवा तुम्हाला पाहिजे असेल की डेली इंग्लिश सेंटेन्सेसच मला शिकायचे आहेत किंवा ग्रामरच शिकायचं आहे, तर एक प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये 10 व्हिडिओज आहेत साधारणतः. तर त्या प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक केलेल्या आहेत. त्या प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता ओपन करून, की एकापाठोपाठ एक तुम्हाला व्हिडिओज दिसून जातील. तुम्हाला गरज नाही पडणार की हा व्हिडिओ कुठे शोधू, तो व्हिडिओ कुठे शोधू. त्याच्यामुळे तुमच्यासाठी खास प्लेलिस्ट केलेल्या आहेत, त्या डिस्क्रिप्शनमध्ये बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप प्रॅक्टिसिंग इंग्लिश अँड टेक केअर. नमस्कार.